नमस्ते. मी नाश्ता बनवते रव्याचा आणि गव्हाच्या पिठाचा. आणि त्याच्यासाठी लागणारं तुम्हाला साहित्य दाखवते. हा रवा आहे 1 वाटी, म्हणजे हा मोठी वाटी 1 वाटी आहे. हे अर्धी वाटी गव्हाची आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे. म्हणजे याच्यापेक्षा आहे ना थोडं कमी गव्हाचं पीठ घ्यायचं. अर्धी वाटी दही घ्यायचं. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. थोडासा चिमटीभर बघा बेकिंग पावडर घेतली आहे. थोडा छोटासा एक कांदा कापून घेतलाय. 2 हिरवी मिरची कापून घेतली आहे. आता समजा हे मी साहित्य साईडला ठेवते. हे आपलं आहे ना कमी साहित्यामध्ये हे आपलं नाश्ता बनेल. आणि आपल्याला एकदम म्हणजे एक मस्त बनवायचं असेल ना चांगलं, आणि समजा मुलं भाज्या खात नसतील ना, तर ह्याच्यामध्येच आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. म्हणजे सलाड टाकायचं आहे. हे काकडी आहे किसलेली, बीट आहे किसलेलं, आणि गाजर, आणि आपल्याला लसूण थोडीशी 3-4 पाकळे बघा बारीक तुकडे करून घेतले, आणि चिमटीभर जिरा घेतलाय. आपल्याला असेल तर कोथिंबीर घ्यायची. आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, गव्हाचं पीठ आणि रवा आहे ना मिक्सरला लावते, म्हणजे एकजीव करून घेते पहिला. हे आपल्याला सुक्कच आहे ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपलं रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलंय चांगलं. म्हणजे कसं माहितीये, सगळं सरसरीत झालं पीठ. हे बघ आहे ना. पाणी टाकून आपल्याला असं मस्तपैकी घट्टसर करून ठेवायचं आहे. आधी याच्यामध्ये आहे ना काहीच आपल्याला साहित्य टाकायचं नाही आहे. हे आपल्याला 10 मिनिटं आहे ना चांगलं भिजत ठेवायचं आहे. हे बघा पाणी टाकून एकदम मिश्रण घट्ट करून ठेवलंय. आता हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. त्याच्यानंतर तुम्हाला 10 मिनिटांनी दाखवते. आता आपलं बघूया. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. पहिलं मीठ टाकते, कांदा, मिरची. आपलं हे समजा आता आपल्याकडे भाज्या नसतील ना तरी पण चालेल. तुम्ही असं नाश्ता असा बनवू शकता कमी साहित्यामध्ये. एकदम एक कांदा कापायचा, एक मिरची कापायचा, आणि आपले डोसे तयार करायचे मस्तपैकी. आता आपली मुलं भाज्या खात नाही, सलाड खात नाही ना, आणि आपण पण कधी खात नाही. त्यासाठी आपण आहे ना अशा नाश्त्यामध्ये असे सलाड टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची, आणि हे थोडासा बेकिंग पावडर. सॅलड असं वाटतो ना, दही सॅलड. कलर छान आलाय बघ. आता आपल्याला याचे छोटे छोटे डोसे बनवायचे. बघा आमचे तेल. आपले सर्व भाज्या मिक्स करून झाले. एकदम बॅटर बघा मस्त छान दिसतंय, कलरफुल एकदम. आता पॅन ठेवलाय, गॅस पेटवलाय, आणि पॅन मध्ये आता थोडं तेल टाकते. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना मोठं करायचं तर मोठं करायचं, आपल्याला छोटे छोटे पाहिजे तर छोटे छोटे करायचे. आणि आपण कसं माहितीये, मुलं असतील ना तर आपण छोटे छोटे केले तर मुलं पण आवडीने खातात. असे छोटे छोटे करायचे. आता याच्यावरती झाकण ठेवते, आणि गॅस आहे ना थोडा मीडियम करते. 1 मिनिट झालाय झाकण ठेवल्यावर. आता आपलं ते फिरवून घ्यायचं. आता परत 1 मिनिट झालाय फिरवल्यावर, आणि उलटे सुलटे करत करत आहे ना असे फिरवून घ्यायचे जरा भाजून. एकदम छान भाजलेत बघा. आणि त्याच्या भाजायला टाइम नाही लागत, एकदम मस्त छान झालेत. आता असे तुम्ही आहे ना पातळ पण करू शकता. आता सगळे असेच मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तिकडे आपला हेल्दी नाश्ता एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला एक तुकडा तोडून दाखवतो. कधी पण मी आउटर तुकडा तोडतो, कारण ते कडक पण असं बघा. हे बाजूचं कडक पण आहे आणि नरम सुद्धा आहे. आणि अशी चटणी घ्यायची. टेस्ट एकदम छान झाले. आपल्या उत्तप्पासारखं कसं असतं लागतं ते तसं एकदम. भाजीची चव आणि सर्व सॅलडची चव सुद्धा आहे आतमध्ये. आणि आपली हेल्दी रेसिपी, आणि लवकर आणि झटपट बनणारी आणि इझी रेसिपी. तशी रेसिपी कोणी सुद्धा बनवू शकतो आपण, है ना. आणि आता आपल्या घरातल्या साहित्याचं त्याला काही दुसरे मसाले नको, काही नको. लसूण पण टाकली नाही टाकली, आणि लसूण टाकली तर चांगलीच असते, कारण लसूण चांगली फायद्याची असते. रेसिपी एकदम छान झाली आहे. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवा, आणि या व्हिडिओला लाईक करा, आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. कमेंट मध्ये लिहा कशी झाली ती, मराठी कमेंट मध्ये, म्हणजे मला वाचायला बरं.